जे आपल्या आयुष्यात कधी घडणार नाही असं आपल्याला वाटत असतं. अशा अनेक गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात, परंतु नक्की घडतात अशा गोष्टी जर कुठल्या असतील तर त्याच्यामध्ये सायबर क्राईम याचा उल्लेख करावा लागेल. कारण या फक्त लहान मुलांच्या बाबतीत किंवा शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांच्या बाबतीत घडतात अशातला भाग नाही, तर ते अनेक तरुण, प्रौढ, वृद्ध माणसांच्या आयुष्यात घडतात, ज्यांचं आर्थिक जीवन, सामाजिक जीवन आणि भावनिक स्थैर्य हे सगळं ज्या गोष्टीमुळे उद्ध्वस्त होऊ शकतं. अशी एक विलक्षण संहारक शक्ती अशा इंटरनेटमध्ये आहे की जे आपल्या जीवनाचा, जगण्याचा एक अत्यंत उपयुक्त असा भाग आहे. या सगळ्याची जाणीव आपल्याला नाही. ज्यांना आहे त्यांना असं वाटतं हे आपल्या बाबतीत होणार नाही, आणि ज्यांना आहे त्यांची संख्या अत्यल्प आहे. म्हणूनच सोनाली पाटणकर यांचं बोलणं हे अतिशय महत्वाचं होतं. सोनाली, वंडरफुल टॉक. थँक्यू. फर्स्ट क्वेश्चन, तरुण मुलं का अट्रॅक्ट होतात, का ऍडिक्ट होतात, तासन तास गुरुत्वाकर्षणाचा नियम सिद्ध का करतात? म्हणजे कधीही कोणा मुलाकडे बघा, त्याची मान अशी नसते, अशी असते. हा गुरुत्वाकर्षणाचा नियम आणि हे ऍडिक्शन कशामुळे असं वाटतं? नक्कीच. तर ह्या सगळ्याला आम्ही म्हणतो एडिक्टेड बाय डिझाईन. म्हणजे आपल्या फोनमध्ये प्रत्येक ॲपचा रंग, प्रत्येक ॲपचा प्लेसमेंट कशी असते, तर ती आपल्या सायकॉलॉजीचा विचार करून प्लेस केलेली असते. आणि एडिक्टेड बाय डिझाईनचं म्हणणं, तुम्ही एकदाच वापरायला सुरुवात केली की तुम्ही थांबूच शकत नाही. नेटफ्लिक्सचा सगळ्यांनी लोगो बघितलाय सर, तुम्ही बघितलाय तर नेटफ्लिक्सचा लोगोमध्ये तुम्हाला काय दिसतो? नेटफ्लिक्सचा लोगो एन. तर तो एन नसून रिमोटच्या बटनचे पॉज जे असतो तो पॉज आहे, त्याला स्लॅश आहे. म्हणजे बिंज वॉच. तुम्ही कंटिन्युअसली वॉच करत राहा, तुम्ही थांबवू नका. तर एक हे एडिक्टिव्ह आहेच, त्याची प्लेसमेंट, त्याचे रंग एडिक्टिव्ह आहेच. दुसरं, ते कॉन्स्टंटली आपल्याला मोटिवेट करत असतात पुढे जाण्यासाठी. नेक्स्ट लेवल, नेक्स्ट लेवल. OTT असू दे, गेमिंग असू दे, सोशल मीडिया असू दे, रील्स कॉन्स्टंटली आपण बघायला लागलो की सतत ते बघत राहावं असंच आपल्याला वाटतं आणि तेच कन्झ्युम करत राहावं, आणि मग वेळेचा किंवा कशाचाच भान राहत नाही. तर या सगळ्याचा विचार एडिक्टेड बाय डिझाईन या कॉन्सेप्टवर आहेच. पण ॲट द सेम टाईम अनेकदा आम्हाला असं वाटतं की अशा लोकांमध्ये कुठेतरी काहीतरी न्यूनगंड असतो किंवा काहीतरी एक असा फॅक्टर असतो जो त्यांना त्रास देत असतो. त्याच्यातनं पळून जाण्यासाठी किंवा ते इव्हेड करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर केला जातो आणि त्यामुळे पण ती डिपेंडन्सी वाढू शकते. एकीकडे आपण पाहतो की मुलं आपल्या आई वडिलांपेक्षा अधिक वेल इन्फॉर्म्ड किंवा वेल रिसोर्स्ड, त्यांचे बुद्ध्यांक आपल्या आई वडिलांपेक्षा जास्त आहेत. परंतु हे असं अडकत जाणं, एखाद्या गोष्टीसाठी ऍडिक्ट होणं, हे त्यांचा इमोशनल कोशंट म्हणजेच भावनांक कमी किंवा भावनिक स्थैर्य कमी असल्याचं लक्षण आहे. असू शकेल किंवा ह्याचा परिणाम डेफिनेटली होऊ शकेल. पण म्हणून आम्ही एक वेगळं इक्वेशन बनवलंय. आधी होतं IQ, मग आलं EQ. म्हणजे IQ म्हणजे इंटेलिजंट कोशंट, मग इमोशनल कोशंट. आता आलंय TQ, टेक्नॉलॉजी कोशंट. तर तुम्हाला जर रिस्पॉन्सिबल नेटिझन व्हायचं असेल किंवा इंटरनेट जबाबदारीने वापरायचं असेल, तर या तिन्हीचा बॅलन्स साधणं अतिशय महत्त्वाचं. हाय IQ, हाय EQ, हाय TQचं कॉम्बिनेशन जर आपण केलं तर नक्कीच इंटरनेट हा एक खूप चांगला माध्यम आहे आपल्या स्किल्स लोकांपर्यंत पोहोचवण्याचा किंवा स्वतःला प्रमोट करण्याचा. पण तो नाईफसारखा असतो. आपण खून पण करू शकतो, सुरी पण कापू शकतो. आपल्यावर असतं आपण किती आणि कसं वापरायचं ते. तर सेल्फ रेग्युलेशन आणि सेल्फ कंट्रोल इज रिअल इम्पॉर्टंट. लाईफ मध्ये इतक्या इन्स्पायरिंग स्टोरीज समाजामध्ये आहेत की अनेक जण स्वतः पलीकडे जाऊन समाजासाठी काम करत असतात. त्याही स्टोरी समोर येत असतात, परंतु इंटरनेटवर गेल्यानंतर या अशा जाळ्यामध्ये अडकतात आणि रिअल लाईफच्या ऐवजी रील लाईफ याच्यात अडकून पडतात. वाय रील लाईफ इज सो एक्साइटिंग दॅन रिअल लाईफ? कारण आपल्याला त्याच्यामध्ये डोकं लावायचं नसतं, इमोशनली अटॅच व्हायचं नसतं आणि आपली रिस्पॉन्सिबिलिटी झिरो असते.
आपला काहीच सहभाग नसतो. आपण सतत फक्त स्क्रोल करत, कंटेंट कन्झ्युम करत असतो आणि आपल्याला तिथे ना अभ्यास करायचा आहे, ना कोणाचं ऐकायचं आहे. मन मालिक मर्जी अपनी. त्यामुळे इट इज ईझी टू गेट एंगेज्ड अँड कीप स्क्रोलिंग किंवा सतत आपण ते कंटिन्युअसली बघत कन्झ्युम करत राहतो. कारण देअर इज नो कंट्रोल ओव्हर व्हॉट यू डू. एक असंही आहे की सायबर वर्ल्डमध्ये आपण असताना, इंटरनेटवर असताना, बिंज वॉचिंग करताना, जेव्हा पहिल्यांदा तुमच्या फेसबुकवर म्हणा किंवा इंटरनेट एखादा प्लॅटफॉर्म आहे, इंस्टाग्राम आहे किंवा एक्स आहे, याच्यावर जेव्हा पहिल्यांदा तुम्हाला काहीतरी आक्षेपार्ह येतं, तेव्हा तुम्ही मगाशी एक शब्द वापरलात, घंटी क्यू नाही बजी. मला सांगा, ही घंटी का वाजत नाही? मागे बसलेली जी लहान मुलं आहेत त्यांच्या बाबतीत मी समजू शकतो, परंतु माझ्या जवळ अशी अनेक मुलं आहेत की ज्यांची मित्र आहेत आमच्या वर्गातली, ज्यांची 50शी ओलांडलेली आहे, परंतु त्यांना फोन येतो की तुम्ही कराचीहून काही पाकिट मागवलेलं आहे. आयुष्यात त्यांनी ॲमेझॉनवरनंही काही मागवलेलं नाही आणि तो घाबरतो आणि आपल्या बँकेची डिटेल देतो, असं आमच्या आजूबाजूला घडलेलं आहे. ही दिमाग की घंटी क्यों नाही बजती? 2 कारणं आहेत त्याच्या मागे. एक तर टू गुड टू बी ट्रू म्हणजे इंटरनेटवर 15,000ची कांजीवरम साडी ₹200 जर मिळत असेल, तर आपण एक प्रयत्न तर करणारच ती घ्यायचा. है ना? तर टू गुड टू बी ट्रू कारण इंटरनेटवर सगळं ते जाळं जे असतं, ते खूप बिलीव्ह करण्यासारखं असतं, पण ते खोटं असतं आणि आपल्याला खऱ्या खोट्याचा अंदाजच येत नाही. म्हणून हे डेफिनेटली एक होऊ शकतं. दुसरं म्हणजे नक्की काय करायचं ह्याच्याबद्दल हेच माहिती नसतं. तो घंटी बजी तो करना क्या है उसके बारे में हे जर माहितीच नसेल तर घंटी वाजवून उपयोग काय? ह्या जे इंटरनेटवर लाईक्स मिळतात, त्याचं एवढं ॲडिक्शन, ही जी मागे मुलं बसली आहेत, त्यांना ह्या लाईक्स म्हणजे हे हे लाईक कोण देतं हे माहिती नाही. यातल्या 90% लोकांना आपण काळं का गोरं कधी माहिती नसतो. त्यांची आडनावं ऐकलेली नसतात, ते कुठे राहतात माहीत नसतं. मग लाईक्सला एवढं महत्त्व का? आणि ते लाईक्स जर विशिष्ट वेळेत आले नाही, तर मग डिप्रेशन कशा करता? एकदा मी मुलांच्या बाजूने बोलेन, हे लाइक्स महत्वाचे असतात. अग्री? मुलं आहेत का नाही आहेत? आहे. लाइक्स महत्त्वाचे असतात सर, कारण त्याच्यामुळे आपल्याला व्हॅलिडेशन मिळतं बरेचदा, जे व्हॅलिडेशन आपल्याला खऱ्या आयुष्यात मिळत नसतं. कुठेतरी ती लॅक असते, की कोणी आपल्याला आवडतच नाही किंवा आपण नॉट वर्थ आहोत. आणि म्हणून इंटरनेटवर आपण जेव्हा गोष्टी करतो वेगवेगळ्या, तिथून केलेल्या आपल्या कॉन्टेंटमुळे जर आपल्याला अप्रिसिएशन मिळत असेल, आपल्याला लोकांकडनं चांगला प्रतिसाद मिळत असेल, तो वो लाइक बनता भी है. पण सर म्हणाले तसं किती त्याच्यामुळे वाहवत जायचं. त्या लाईकमुळे जर मला उद्या जाऊन हात कापावंसं वाटत असेल किंवा मला त्याचा इतका त्रास होत असेल, तर मदत अवेलेबल आहे आणि हीच मदत आपण वेळेत घेत नाही. आई-वडील बरेचदा आम्हाला म्हणतात, की "ये फेज है, निकल जाएगा." ती कधी फेज संपतच नाही, ती वाढत जाते. तर वेळेत ते आयडेंटिफाय करणं आणि फ्री मदत जी आहे ती घेणं हे खूप एक गरजेचं आहे. एक असं झालंय की आई वडील जे आहेत ते प्री गुगल टाइम मधले आहेत आणि मुलं जी आहेत ती पोस्ट गुगल टाइम मधली आहेत. ह्याच्यामुळे हे सगळं घडतंय की आई वडिलांना याचे धोके चटकन कळू शकत नाहीत आणि मुलं त्याची लवकर शिकार बनतायत. ॲब्सोल्युटली. हा एक महत्त्वाचं हे कारण आहे, की आई-वडिलांना म्हणून खूप भीती वाटते, की मुलं काय करतील? आता गेम खेळलं म्हणजे मूल मरणारच. म्हणून गेम खेळू नको. तू घरातनं पळून जाशील, तुला काहीतरी वाईट होईल आणि तू गेम खेळू नको. आपण कधी मुलांची जस्टिफाय करून सांगतो का, की तू हा गेम खेळू नकोस कारण या गेमचं एज रेटिंग तुझ्यासाठी नाही आहे. पबजीसारखा जर आपण गेम बघितला, 16 वर्ष प्लस त्याचं एज रेटिंग आहे. आपल्याकडे 7 वर्षाची मुलं खेळत आहेत. तर जर आपण वोट करू शकत नाही 18च्या खाली किंवा गाडी चालवू शकत नाही, तसेच रूल सोशल मीडियासाठी आहे. किती लोकांना इकडे माहिती आहे, की Instagram आणि Facebook फक्त 13 वर्षावरच्या मुलांसाठी असतं. हात वर करा जरा. Nobody. 3% पण नाहीत. तर ही अवेअरनेसच नाही मुळात, कारण ती माहितीच नाही. हे जग त्यांच्यासाठी नाही. 40च्या वर्षे आउट ऑफ सोशल मीडिया. त्याच्यामुळे हे आणि पण मुलांना माहिती असेल, तर मला असं वाटतं, की मुलांची जबाबदारी आहे, की ते आई-वडिलांना शिकवावं. इंटरनेट इतकं वाईट नाही. ते बॅलन्स कसं करावं आणि आई-वडिलांना जर शिकवलं, तर त्यांना नक्कीच याचा अंदाज येऊ शकेल. फेसबुकचा प्रभाव इतका मोठा आहे की फेसबुक हा एक देश असता
तर आता फेसबुक वापरणाऱ्यांची संख्या जर आपण मोजली तर भारत आणि चीन यांच्यानंतर फेसबुक हा जगातल्या तिसऱ्या क्रमांकाचा देश असता इतक्या प्रचंड वेगात मागच्या 15 वर्षात फेसबुक आपल्याला वाढलेलं दिसतं. आणि गंमत अशी आहे की गल्लीत विचारत नाही कुत्र आणि फेसबुकला 5,000 मित्र, असं जग आता आपल्या आजूबाजूला आहे. आणि लाईक्स हा रोग इतका मोठा आहे तुम्हाला सांगतो. कोल्हापूरला एक कुस्तीचा आखाडा होता आणि एक सुकडा पैलवान होता, एक तगडा पैलवान होता. दोघांची कुस्ती सुरू झाली. काय होणार, तगड्या पैलवानाने सुकड्या पैलवानाचा 1 मिनिटात पट काढला, त्याला जमिनीवर दाबला, तो तडफडायला लागला, त्याची पाठ जमिनीला लागली. पंचांनी येऊन कुस्ती सोडवली. अर्थात हरलं कोण आणि जिंकलो कोण हे स्पष्ट झालं. मग पंचांनी दोघांना हातात धरले आणि असं अपेक्षा होती की जो तगडा पैलवान आहे त्याचा हात वर होईल, पण बघतात तर काय, जो सुकडा पैलवान होता त्याचा हात वर झाला. लोकांनी गिल्ला केला, अरे तो तर हरलेला होता. तो म्हणला हरला होता ठीक आहे, पण लाईक्स त्याला जास्त मिळाले ना. अशा प्रकारे अँटी हिरो बद्दल आपल्या मनामध्ये एक आकर्षण निर्माण होतं. या सगळ्या मागे कुटुंबामधले तुटक नातेसंबंध, आई वडिलांशी नसलेला संवाद, शाळांमधल्या विद्यार्थ्यांची प्रचंड संख्या, त्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये एक जे नातं असायला पाहिजे ते नाही. न्यूक्लियस फॅमिली, त्यामुळे कुटुंबामध्ये मार्गदर्शन करणारे आजी आजोबा अथवा अथवा आत्या मावशी किंवा ताई असं घरात कोणी नाही. त्यामुळे हा प्रश्न केवळ तंत्रज्ञान आणि व्यक्तीचा नाही, तर समाजातल्या एकूणच व्यवस्थेचा प्रश्न आहे. बिलकुल, यू सेड इट. म्हणजे हेच कारण आहे. आणि आम्ही असं नेहमी म्हणतो की भारत एक पीपल ओरिएंटेड देश आहे. आपल्याला लोक लागतात. तर आधी आपण जॉईंट फॅमिलीमध्ये होतो, मग आपण आलो न्यूक्लिअर फॅमिली, आता व्हॉट्सॲप फॅमिली. 2.5 जणांचा म्हणजे आई वडील मूल. व्हॉट्सॲप फॅमिलीवर जेवण तयार आहे असा फक्त मेसेज येतो. तर पूर्ण कोलॅप्स झाली आहे फॅमिली सिस्टम. कम्युनिकेशन तर नाहीच. त्यामुळे हे सगळे जे नवीन चॅलेंजेस आहेत ते वाढतच जाणार आहे. आणि म्हणून संवाद, आणि जेव्हा मुलं 14-15 वर्षाची होतात तेव्हाच संवाद सुरू करू नका. काही उपयोग होणार नाही. तेच तुम्हाला 10 गोष्टी शिकवतील आणि गप्प करतील. मुलं लहान असल्यापासून त्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे. मुलांची काय मतं आहेत ते निदान ऐकून तरी घ्या. आपण कधी ऐकतच नाही मुलांची मतं. मुलांना रिस्पेक्ट नाही नसतो का? मुलांना रिस्पेक्ट असतो. मुलांची मतं असतात, ते आपल्यापेक्षा कितीतरी चांगल्या पद्धतीने मुलं रिझॉल्व्ह हट्टी करू शकतात. असतात, आई वडिलांचं ऐकत नाही. अशा वेळा पालकांनी आपल्या मुलांनी काय बघावं आणि काय बघू नये याच्यावर कंट्रोल कसा ठेवणार. त्याच्यासाठी आमच्याकडे एक फॅमिली सेफ्टी कॉन्ट्रॅक्ट आहे. म्हणजे आई वडील आणि मुलांनी एकत्र येऊन इंटरनेटच्या वायफायपासून इंटरनेट वापराचे रूल्स ठेवले पाहिजेत. कारण मुलं काय म्हणतात, आई वडिलांना सगळं चालतं, आम्हाला काही चालत नाही. 10 नंतर इंटरनेट बंद म्हणजे बंद, पण ते करत राहतील कामाच्या नावाखाली वाटेल ते. तर हा रूल जो आहे तो सगळ्यांनी बनवला पाहिजे. आजी आजोबांसकट. म्हणजे जेवणाच्या टेबलवर फोन नाही म्हणजे नाही. 10 नंतर वायफाय बंद म्हणजे बंद. आणि जे बंद करणार नाहीत त्यांना शिक्षा. युनिफॉर्म राईट, सिव्हिल कोड इन द फॅमिली. घरातल्या सगळ्यांना शिक्षा होईल अशी परिस्थिती निर्माण होणार. असू दे, पण त्यांनी शिकायला मिळेल प्रॉब्ली. एक शेवटचे 1-2 प्रश्न, ते म्हणजे अ, एक गुड स्क्रीन टाइम आहे विच इन्स्पायर्स यू, आणि एक बॅड स्क्रीन टाइम आहे जो तुम्हाला या सायबर क्राईमचा एक शोषित वर्ग किंवा ज्याला आपण विक्टीम म्हणतो ते बनवतो. हाऊ डू वी टीच किड्स अबाउट गुड स्क्रीन टाइम अँड बॅड स्क्रीन टाइम. खूप कठीण आहे. आणि मला असं वाटतं की ज्या पालकांना हे जमेल त्याचा आपण औरंगाबादमध्ये होर्डिंग लावून सत्कार करूया. कारण हे जर करता आलं तर दे हॅव बीन दॅट डन दॅट. म्हणजे पण गुड स्क्रीन टाईम म्हणजे तो जो कन्झ्युम करताना मुलं संवाद साधू शकतील, तुमच्याशी येऊन बोलू शकतील, तो त्यांना उपयोगाचा ठरेल, मोस्टली पॉझिटिव्ह असेल. बॅड स्क्रीन टाईम तो ज्याला काही कॉन्टेंट व्हॅल्यू नाही, सतत स्क्रोल करून. आणि हल्ली जर तुम्ही बघाल तर स्क्रोल आपण जे रील्स करतो त्याच्यात इतका खराब कॉन्टेंट असतो की बुद्धी लावायची गरजच नाही. माइंडलेस स्क्रोलिंग त्याला म्हणतात. आणि त्याचा हॉरिबल इम्पॅक्ट. पण मग हे सगळं माहिती असताना आमच्यासारखी लोक सुद्धा चटकन एखादी आक्षेपार्ह गोष्ट फॉरवर्ड का करतात, आणि फॉरवर्ड केलेल्या गोष्टीवर फॉरवर्ड आहे हे कळल्यानंतरही
आम्ही बिलीव्ह का करतो? कारण व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी आहे ना, आपल्याला पटवून देते ते की हे खरं आहे. आता एक साधं उदाहरण घेते. रक्त हवंय असे आपल्याला अनेकदा मेसेजेस येतात, है ना? आणि आपण न व्हेरिफाय करता ते सतत फॉरवर्ड करत असतो. असे आमच्याकडे अनेक केसेस आले ज्याच्यामध्ये पेशंट्सना आम्ही फोन करून विचारतो, की आता खरंच आत्ता गरज आहे का? ते म्हणाले, "अहो फोन ठेवा, आम्हाला 100 फोन आलेत." ते बिचारे पेशंट वारले, पण तरी हा मेसेज अजून 2 वर्ष सर्क्युलेटच होतोय. किंवा अगदी कॉमन एक खूप छान एक्झाम्पल, एक 3 वर्षाची मुलगी प्री प्रायमरी शाळेत जाते आणि हरवते. हरवते म्हणजे ती शाळेच्या मागे जाऊन बसलेली असते. कोणाला दिसत नाही ती आणि असं वाटतं सगळ्यांना, की ती हरवली कारण ती सापडत नाही 1-2 तास. मग ती शेवटी सापडते आणि मग तिला घरी नेऊन सोडतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा पालक तिला घरी शाळेत सोडायला जातात, प्रत्येक वेळेस तुला म्हणतात, "अरे, ही सापडली." हिला घरी जाऊन घेऊन जातात आणि तिला शाळेतच जाऊ देत नाही. कारण तो मेसेज इतका व्हायरल होत असतो, की मुलगी हरवली आहे, हरवली आहे. ती घरी आल्यावरही तिला परत शाळेत जाऊच देत नाही. तर हा विश्वास आपल्याला का बसतो? कारण आपण व्हेरिफाय काहीच करत नाही. व्हेरिफाय करण्याचे टूल्स आहेत. तुम्ही फक्त तो मेसेज कॉपी करा, तुमच्या सर्च इंजिनवर टाका. म्हणजे Google असेल, Firefox असेल, जे कुठले तुम्ही सर्च इंजिन्स वापराल, तिथे त्याचं व्हेरिफिकेशन येतं किंवा X वापरा. X इज नाऊ द बेस्ट वे टू व्हेरिफाय. पोलिसांना तुम्ही टॅग करा, की हा मेसेज खरा आहे का खोटा आहे? खोटा असला तर फॉरवर्ड करू नये, खरा असला तर फॉरवर्ड करावा. तर ही जबाबदारी आपली स्वतःची असते. जे तुम्ही फॉरवर्ड करता ते तुम्ही व्हेरिफाय करून फॉरवर्ड करा. It's not just important to be parents, but स्मार्ट डिजिटली अवेअर पॅरेंट्स ही आजची खरी गरज आहे. प्रेक्षको, सोलानी यांचं जे आत्ता निवेदन होतं त्याचे शिकार जे झालेले आहेत त्यांना ह्याचं महत्त्व कळेल. जे आत्ता या प्रोसेसमध्ये आहेत, जे अडकलेले आहेत त्यांना ह्याचं महत्त्व कळेल. पण त्याहीपेक्षा जे याचे आत्ता शिकार झालेले नाहीत त्यांना जर याचं महत्त्व कळलं तर खऱ्या अर्थाने सोनाली हे जे कार्य करतायत त्याला दाद दिल्यासारखं होईल. इथे फक्त प्रश्न सायबर क्राईमचा नाही आहे, तर या या सायबर विश्वातून अनेक धर्मांतराच्या गोष्टी घडत आहेत. त्याच्यातून सेक्स्टॉर्शन घडतंय. त्याच्यातून देशाच्या विरोधी एक कथ्य सहजपणे पसरवलं जातं आणि आपल्या आजूबाजूचे देश आपल्यावर एक एक मोठा सूड उगवल्यागत एक राष्ट्रीय कट प्लॅन करू शकतात आणि त्याला बघता बघता आपण सगळे बळी पडतो आणि एक देशव्यापी अशा प्रकारचं अराजक माजवण्यात ते यशस्वी होतात. हा सुद्धा एक मोठा सायबर गुन्हा आहे. आजच्या काळात केवळ स्मार्ट सिटीजन होऊन उपयोगाचं नाही आहे, तर व्हॉट यू नीड टू बी अ रिस्पॉन्सिबल नेटिझन. प्रत्येक नागरिकांनी चांगला नागरिक बनण्याबरोबर एक रिस्पॉन्सिबल नेटिझन बनण्याकरता एक चळवळ करणाऱ्या सोनाली पाटणकर या खऱ्या अर्थाने ताई नेक्स्ट डोअर हु वॉन्टेड टू सेव्ह युअर लाईफ इतकं प्रचंड काम करतायत. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांना मानवून